लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए। नवी मुंबई ही माझ्या करता नवीन नाही, कारण गेल्या 21 वर्षामध्ये 3 वेळा इथे कधी निरीक्षक म्हणून, कधी प्रभारी म्हणून, कधी काही छोट्या छोट्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सातत्याने येत आलेलो आहे। इथे बसलेले बऱ्यापैकी जे नवी मुंबईचे नेते आहेत, हे यांच्याबरोबर NSUI युवक काँग्रेसमध्ये काम करण्याची मला संधी मिळालेली आहे। त्यामुळं इथे येऊन काम करणं आणि इकडच्या काँग्रेसला बळकटी देणं हे प्रथम आमचं कर्तव्य राहील, आणि त्याच्यातून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मोठ्या संख्येने आमची काँग्रेसच्या नगरसेवकांची संख्या मोठ्या संख्येने वाढवण्याचा प्रयत्न राहील। कारण एक वेळ असंही होती, म्हणजे जेव्हा मी स्वप्रभारी होतो 2000 वर्षी, तेव्हासुद्धा आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीत चांगले स्कोअर केला होता, तो पुन्हा एकदा आम्ही पकडण्याचा प्रयत्न राहील। तसं काही नाही, जेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे या मूलभूत प्रश्नावर चर्चा करताना नेते मंडळी एकत्र येऊन बसतात मंत्रालयात, आणि मग ते लोकल लेवलचे प्रश्न इकडचे लोकल कार्यकर्ते आपल्या नेत्यांकडे देतात तिन्ही पक्षाचे, आणि मग तिथे तो ठोस निर्णय घेतले जातात। अरे असं कुठे थोडंफार कुठे होत असेल, पण असं प्रामुख्याने सर्वांना न्याय तिन्ही पक्षांना देण्याचा प्रयत्न राहतो। काही कारणास्तव ते बिझी असतील, पण अनेक शिष्टमंडळांना त्यांनी भेट दिलेली आहे, अनेक वेळा हे नेते मंडळी त्यांना भेटलेले आहेत, तर त्यामुळे असं त्यांच्यावर बोलणं बरोबर वाटत नाही। सर, ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी काँग्रेस सत्तेमध्ये आहे राज्यामध्ये आणि आपले नेते नाना पटोले यांचंच नव्हे की काँग्रेसच्या बहुतांश कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की जर काँग्रेस वाढवायचं असेल तर काँग्रेसची निशाणी हे घरोघर गेली पाहिजे, ही गोष्ट तितकीच खरी आहे नाना पटोलेनं, पण काही बाबतीत आम्हाला ह्या बाबतीत एक्सेप्शन करावं लागणार आहे। तिथे कधी महाआघाडी विकास आघाडीच्या माध्यमातून किंवा एक दोन पक्षात करावं लागेल, पण शक्यतो प्रयत्न तोच राहील की स्वबळावर लढायचं, पण काही परिस्थिती काही ठिकाणी जर असेल तर तिथे युती होऊ शकते। ज्या पद्धतीनं आता मंत्रिमंडळामध्ये 30 सदस्यीय समितीचा घोषणा करण्यात आली आहे, काँग्रेसला त्याचा विरोध आहे की 30 सदस्यीय समिती नको म्हणून आता घोषणा झालेली आहे, तर तुम्हाला असं वाटतं की 30 सदस्यीय समिती काँग्रेसच्या पक्षावर पडेल की भारतीय जनता पार्टी? आता येणारं जे निवडणुका आहेत हे 2 मिनिटात 30 सदस्य बाजूला ठेवून मी तुम्हाला सांगतो, आज महाराष्ट्राच्या जनतेची जी भावना आहे, कारण त्यांच्या डोक्यात आलेलं आहे की गेली 5 वर्ष ज्या पद्धतीने फडणवीस सरकार आणि गेली 7 वर्ष भाजपचं केंद्रातलं सरकार ज्या पद्धतीने वागतंय, त्यांचा कारभार, त्यांची महागाई, आणखी सगळे भ्रष्टाचार, ज्या चुकीच्या मार्गाने केलेलं कामं, त्यामुळे जनता भाजपला विटलेली आहे, कंटाळलेली आहे, आणि जो राहता राहता प्रश्न आपला दुसरा, तर तो त्या प्रश्नामुळचा जरी उद्या किती झाले तरीसुद्धा भाजपला कुठच्या वेळेस फायदा होणार नाही, कारण भाजप स्वकर्माने मरणार आहे यावेळेस। तुम्ही ज्या पद्धतीने आता म्हणताय की एक आंदोलन, जन आंदोलन सुरू करणार आहोत आम्ही, काही ठराविक कालावधीत केंद्र सरकारने पेट्रोल आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आहे, प्रत्येक राज्याने व्हॅट कमी केलंय आणि पेट्रोलवरचं त्याचं स्वतःच व्हॅट कमी करून पेट्रोल डिझेलचं दर कमी केलंय, महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता आहे, तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही इथून निर्णय घ्या? तुम्हाला एक थोडा वेळ जास्त घेतोय, एक उदाहरण सांगतो,
एक गोष्ट सांगायची आहे. एक गाढव असतं, त्या गाढवाचा एक मालक असतो, तो नेहमी गाढवाच्या अंगावर वजन ठेवायचा आणि पाठवायचा. 50 किलो वजन पहिला ठेवायचा, गाढवाला सहन न व्हायचं, व 60 किलो ठेवायचा, सहन न व्हायचं, पण तरी बिचारा गाढव ते वजन खेचत जायचा. असं करत 100 किलोपर्यंत येतं गाढव, शेवटी थकतं आणि पडतं. असं वाटतं की आता पडणार, मरणार गाढव. त्यावेळेस तो मालक असतो त्या गाढवावरचं 10 किलो वजन कमी करतो आणि 90 किलो करतो. मग ते गाढव 90 किलो परत चालू करतो. पेट्रोल डिझेलच्या बाबतीत सेम या सरकारने, मोदी सरकारने केलं. ज्या पद्धतीने भाव तुम्ही 40 रुपये वाढवून तुम्ही 10 रुपये कमी करता आहात, आणि वॅटच्या बाबतीत बोलताय, आमच्या वॅटचे पैसे देताय का? महाराष्ट्राचं कडून जे आपले वॅटचे पैसे आहेत, GST पैसे आहेत, ते कोण देत आहे आम्हाला? 30,000 करोड रुपये आहेत तिथं. हो, जे आमचे बाकी आहेत ते पैसे आमचे आम्हाला तुम्ही पैसे देत नाहीत, आणि आमच्याकडून तुम्ही मोठ्या मोठ्या अपेक्षा करताय. ज्या पद्धतीनं जिथे जिथे कमी झालं आहे ते सगळं भाजपची सत्ता असलेली राज्य आहेत. बघा तुम्ही, खास कर मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, तर गोवा असेल, तर कर्नाटक, पण त्यांनी बाकी बिगर भाजप सरकारच्या इकडे त्यांनी केलं नाही, कारण भाजप त्यांना बरोबर टाईमावर त्यांना पैसे पोचवतं. आणि आमच्या आता आज काँग्रेस आमच्या महाराष्ट्र सरकारची आर्थिक एवढी कोंडी करून ठेवलेली आहे, आणि त्याच्यामध्ये एक आणखी कोंडी वाढवण्याकरता हे भाजपचे नाले लोक रस्त्यावर चुकून बोललो तुम्हाला नाले, पण बोललोच पाहिजे. हे रस्त्यावरून भाटतात, ही गाढवाची स्टोरी त्यांना सांगितली पाहिजे. लाज वाटते का तुम्हा लोकांना हे आंदोलन करायला? सर, ज्या पद्धतीने तुम्ही आता म्हणताय की कंगना राणावत यांनी जे वक्तव्य केले त्याचा निषेध आहे, तो प्रत्येक स्तरातून होईल, त्यांचं जे वक्तव्य आहे ते खूपच चुकीचं आहे. पण तो आता आज एक सलमान खुर्शी यांचं एक पुस्तक प्रदर्शित करण्यात आलेलं आहे, आणि त्यामध्ये हिंदूंना त्यांनी ISI बरोबर जोडलेलं आहे. तुम्ही या पुस्तकाकडे कसं बघताय, तुम्हाला काय वाटतं त्यांनी जे चुकीचं नमूद केलं? मी ते काय पुस्तक बघितलेलं नाही, परंतु कुठच्याही धर्माला कुठच्याही संस्थेशी जोडणं हे चुकीचं आहे. कारण कसं आहे, कुठचा धर्मातला कुठच्याही धर्मातला माणूस हा ISIचा होऊ शकत नाही. ज्याला धर्म नाही, ज्याला मन नाही, त्याला परमेश्वराला मानत नाही, अल्लाला मानत नाही, जीजसला मानत नाही, तोच फक्त ISIचा हे म्हणू शकतो. हिंदू नाही म्हणू शकत, ना मुसलमानना म्हणू शकत, ना ख्रिश्चन म्हणू शकत. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभारी म्हणून तुमचं पर्सेंटेज काय असेल? जुन्या कार्यकर्त्यांना स्टँडिंग लोक जे आता तुमची उभे म्हणजे विन झालेले आहेत, त्या लोकांना तुम्ही प्राधान्यक्रम देणार आहात की तरुणांना पुढे करणार? सर्व ह्यावेळेस सर्वांना बरोबर शक्यतोवर घेण्याचा प्रयत्न आहे. जे जुने आहेत आमचे, त्यांचं आम्हाला त्यांचे तर पाहिजेच आहेत. त्यांच्याबरोबर जो नव तरुण वर्ग आहे, त्या नवीन तरुण वर्गांना, त्यांच्यावर अनुभवी लोकांना सुद्धा स्थान दिलं, तरच एक ही मोठ जर सगळी बांधली तरच आमचं स्वप्न साकार होऊ शकतं. त्याकरता आमची पूर्ण प्रयत्न राहतील. कारण गेल्या 20 वर्षामध्ये बहुतांश नवी मुंबईच्या लोकांशी माझे वैयक्तिक संबंध आहेत. त्या संबंधातून त्यांच्याकडून माहिती घेऊन त्यांच्याकडच्या जे काही विचार आहेत ते लक्षात घेऊन आम्ही कारवाई करू. ज्या पद्धतीनं आता प्रत्येक पक्षाचे लोक म्हणजे शिवसेनेचे ठाण्याचे जिल्हा पालकमंत्री असो, महिन्यातून एकदा आमच्या बाळासाहेब थोरात जेव्हा कोकण भवनमध्ये येतात, त्या काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांना बोलून घेतलं, आणि त्या प्रमुख कार्यकर्त्यांकडून अडचणी स्वीकारून त्या अडचणींबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी बाळासाहेब थोरात चर्चा करतात. कारण रेव्हेन्यूचं काम कोकण भवनमधून चालतं, आपल्याला माहिती आहे. त्यावर चाललं फक्त जाहीर सभेमध्ये तुम्हाला दिसत नाही, पण आता ही सुरुवात आम्ही प्रचाराला कामाला लागलेलो आहोत. आता प्रभारी नेमले आहेत, तर आम्ही आता सगळे मंत्री आमदार खासदार सगळे रस्त्यावर येणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वबळावर तुम्ही आता घोषणा करताय, तुम्हाला कॉन्फिडंट आहे नवी मुंबई महानगरपालिकेवर एकाधिक सत्ता मिळवण्यामध्ये यशस्वी? नाही नाही, अजून आम्ही स्वबळावर काही घोषणा केली नाही. आता ह्या लोकांचं मत जाणून घेतलं पाहिजे, इकडची परिस्थिती जाणून घेतली पाहिजे, आणि मगच स्वबळावर लढायचं की कोणाशी युती करायची हे त्याच्यानंतर ठरवलं जाईल. पण काय म्हणणं आहे, काँग्रेस चांगलं यश नक्की काँग्रेसला चांगलं यश मिळेल.
कारण काँग्रेसच्या ज्या पद्धतीने जनता आज काँग्रेसकडे आशेने पाहत आहे की काही करा आणि ह्या नालायक राज्यकर्त्यांना हकवा भाजपच्या, त्यामुळे काँग्रेसच्या पाठीमुळे जनता पुढे ताकदीने उभी राहील.